जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल की आपल्यासोबत आहे आज ईश्वर, माझा रूममेट, कलिग, माझा बेस्ट फ्रेंड सगळंच होता. आणि आम्ही सनबीमला सोबत होतो आणि मोस्टली आमचे गप्पा गोष्टी किंवा आमचे जे सिडॅक्स जर्नी आहे सोबत होती आमची. आम्ही दोघं पण सिव्हिलवाले होतो. सो आज आपल्याला हा 20th कॉलला प्लेस झालेला मुलगा आहे. 20व्या कॉलला ॲट द एंड प्लेस झालेला आहे आणि एकदम चांगल्या कंपनीमध्ये प्लेस झालाय. सो त्यानं याच्याकडे खूप जास्त पेशन्स होते, याने खूप जास्त स्ट्रगल केलं खरं तर आमच्या सगळ्यानंतर प्लेस झाला. आणि म्हणजे खरं तर खूप जास्त डिझर्विंग होतं, पण तरी पण थोडं लेट प्लेस झालं. ठीक आहे, तर आपण त्याच्याशी गप्पा गोष्टी करूया थोड्याशा. आणि so आपण सुरुवातीला सगळ्यात पहिलं वेलकम विश्व, माझ्या चॅनलवर आल्याबद्दल थँक्यू. आणि मला सगळ्यात पहिलं थँक्यू. इंट्रोडक्शन देतो तुझं. मित्रांनो, माझं नाव ईश्वरी नामदार आहे आणि मी आपल्या सोलापूर पासून आहे. आणि मी माझं जे पीजी डिप्लोमा आहे ते सनबर्न पासून केलं. जसं तुम्हाला माहितच असणार, मी गाडी सोबतच होतो. मला तुम्ही कदाचित पाहिलं पण असेल त्याच्या व्हिडिओमध्ये. एक दोन तीन ब्लॉग मध्ये आम्ही होतो. मग मी माझं बीटेक सिव्हिल इंजिनिअर मध्ये झालेलं आहे. सोलापूरमध्येच होतो मी. तर मी आता कंपनीमध्ये जे आहे, कंपनीचे नाव आहे एक्सकॅलिबर इन्फोटेक. मला सीसी ला 66% होते. ओके. 66 म्हणजे होते. ना. ओके ओके. तर आपण काय करूया, सुरुवातीला तुझी सिकॅट पासूनची जी स्ट्रॅटेजी होती किंवा सिकॅटची जी जर्नी होती, तुला सिकॅटचा रँक सांग तुझा आणि त्याच्यानंतर तुझी जर्नी सांग की तू कसं एवढा रँक आणलास, काय काय प्रिपरेशन केली. एकदम सिम्पल वेने सांग, मला जसं बोलते एकदम जस्ट काय एवढं चिल करत. सो सांग मला. हा, सीकॅटला खरं म्हणजे मी एवढं काय तयारी नव्हती केलेली. म्हणजे माझा फक्त मी कमीत कमी बघा 25 दिवसाचं प्रिपरेशन असेल माझं फक्त. तर मी माझं हे बघ, बीटेक मध्ये आपलं डिबाटो असल्यामुळं फर्स्ट इयरला आपल्याला सीच होतं, सी प्रोग्रामिंग. सी प्रोग्रामिंगचं माझं टेन्शन नव्हतं तिथं जायचं काय. आणि मी केलं फोकस ईश्वरची फक्त ऍप्टिक लय डीएसए वर. भारी होती, तुम्हाला सांगतो. ऍप्टिक खरंच येतं भारी होती, लॉजिक भारी होतं. आणि त्यामुळेच त्याला कोडिंग पण एकदम चांगलं होतं. बाप कोडिंग होतं बाप, नाही का, लॉजिक असं हे होतं. सो सांग सांग, कंटिन्यू कर. मग डीएसए वगैरे केलं. आणि जे थेरॉटिकल आहे त्याला फक्त मी वाचलं, कारण की माझं थेरॉटिकल कसं आहे की जे पाठांतर आहे ते पाठांतर मला तर होत नाही. आणि जे लॉजिकल थिंग्स आहेत जसं की मॅथ्स वगैरे ते मला खूप भावतो. म्हणून माझं मेन फोकस मी थेरॉटिकल कडे दिला, कारण की डीएसए जर मी करत बसलो, कारण की ते होणार त्याचं चांगलंच ऑब्व्हियसली मला माहितच होतं. तर मी जास्त ते जे असं ओएस आहे आणि ते डेटा कम्युनिकेशन आणि नेटवर्किंग जे आहे, त्याच्यावर जास्त भर दिला. एआय आणि बिग डेटा एक नवीन ऍड केलं आपल्या बॅचच्या वेळेस. बरोबर. तर हा, हे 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 केलं. तर मला तू ना तुझी सिकॅटची जर्नी सांग पूर्ण, की तू कशी प्रिपरेशन केली, किती दिवसात केली, काय रिसोर्सेस वापरले, एकदम फ्रीली, नाही का, जे सगळ्यांना अवेलेबल असतील. आणि तू क्रिकेटचा कोर्स पण घेतला तो पण सांग. हो. मी सिकॅटचा कोर्स इथनं केलतं, सनबीम पासूनच केलतं, आपल्या मार्केट यार्ड पासून. तर ती ऑफलाईन होती. आणि मी फक्त एक स्टार्टिंगचे 10 दिवस केलेले असेल तिथं. मग त्यानंतर ना मी घरी चाललेलो. आणि आणि कसं झालं तर माहित आहे का, की मी डीएसए वगैरे जास्त भर दिलेला नाही. मी जास्त कसं, माझं वीक पॉईंट होतं थेरॉटिकल पॉईंट, बरं का. आणि मी जास्त भर माझं थेरॉटिकल पॉईंट वर दिलं, जसं की डेटा कम्युनिकेशन अँड नेटवर्किंग होतं, ओएस होतं, बिग डेटा अँड एआय. आपल्या आपल्या बॅचच्या वेळेस ते नवीन आलतं ना, तर त्याच्यावर जास्त भर दिलं. आणि मी सांगायला गेले की 2 पेपर दिलेले मी सिकॅटची. हा, सकाळी आणि संध्याकाळी. तर सकाळच्या बॅचला मला रँक आली ती 219 आणि दुसऱ्या बॅचला आली ती 58. तर मी सनबीम हिंजेवाडीला ना दोनशे हो. एकोणीस रँक वर 219 रँक वर ऍडमिशन घेतली. 58 वर नाही. असं आहे. होय. माझे मी पण दोन पेपर दिले. एकामध्ये आलता माझा 238 आणि एकामध्ये 400 आलता. सो मी 238 वर हा. घेतलं होता रँक माझं.
सो कंटिन्यू कर तू तुझ्या जर्नी बद्दल सिकॅटची प्रिपरेशन फ्री रिसोर्सेस काय वापरले. हे बघ आता तुम्हाला सांगतो ईश्वर बद्दल. ईश्वरचं लॉजिक खरंच भारी आहे. ईश्वरला खूप कमी टाइम मध्ये तो ग्राफ करतो. ऍक्च्युअल मध्ये आम्ही खूप जास्त चिडवायचो त्याला की तो त्यानं कधी सेटॅक मध्ये जास्त सिरियसली अभ्यास नाही केला. तो फक्त लेक्चर करायचा आणि चिल करायचा बाकी काही नाही करायचा तो. आणि खरंच तो डिझर्विंग होता एवढं त्याचं लॉजिक चांगलं होतं म्हणून त्याला सगळ्या गोष्टी सिडॅक मध्ये जमल्या. त्याने चांगलं सी मध्ये मार्क्स पण काढले. पण आता याच्याबद्दल सीसीच्या म्हणजे सॉरी आपण जे डॅक्सन मॉडेल सुरू होतात त्याच्या आधी जो 1 महिन्याचा टाइम होता त्याच्यामध्ये त्यानं काय केलं किंवा जर ठीक आहे त्यानं काही नसेल केलं तरी पण त्यानं लोकांनी किंवा आपल्या ज्या मुलांनी काय करायला पाहिजे ते सांगून तो. ठीक आहे सांग. जे आता जे पेपर देणार आहेत म्हणजे पुढच्या जानेवारीला आहे ना पेपर त्याची. तर मी त्यांना हे म्हणतो की तुमचं वीक पॉइंट तुम्ही शोधा तुमचा, की तुम्ही कशामध्ये आहे. म्हणजे जसं की काय कायांना कोडिंग करायला अवघड जातं, काय कायांना लॉजिकच बिल्ड होत नाहीये. तर हे मानून घेऊ नका, पण मी तुम्हाला सांगतो की जर ह्या फील्ड मध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर तुमचा लॉजिक बिल्डिंग खूप चांगला पाहिजे, तुमचा मॅथ्स चांगला पाहिजे. जर तुमचा मॅथ्स जर चांगला नसेल तर लॉजिक तुमचा प्रिपेअर होणार नाही. हे असं आहे. पहिला तुम्ही तुमचं लॉजिक बिल्डिंग वर काम करा, बरं का. त्यानंतर ना कोडिंग तर ऑटोमॅटिकली येऊनच जाईल. जसे की तुमचं लॉजिक वगैरे बिल्ड होतं ते सिच्युएशनल बेस्ड तुम्हाला प्रॉब्लेम येत जातील आणि तुम्ही त्याला लॉजिकली थिंक करून त्याला सोडवत चाल तुम्ही. तर तेच पार्ट आहे फक्त. आणि जे काय ते डेटा कम्युनिकेशन नेटवर्किंग जसं आहे, ओएस पार्ट आहे, ते तुम्ही त्याला थोडं कमी भर द्या. डीएसए ला जास्त भर द्या. कारण की जर तुम्ही तिथं डीएसए ला जास्त मेहनत करचाल तर जेव्हा तुम्ही चांगलं म्हणजे आता संदीप सिडॅक जर तुम्हाला भेटला तर तुम्ही इथं पण डीएसए करचाल तर इंटरव्ह्यूच्या वेळेस तुम्हाला खूप सोपं होईल. जसं की तिथं डीएसए राऊंड वगैरे असतात, खूप सारे असतात आणि तिथं तुम्हाला जास्त मदत मिळेल. म्हणून माझं म्हणणं हे आहे की डीएसए आणि सी प्लस प्लस आणि सी ह्याच्यावर जास्त भर द्या. बाकीचं थेरॉटिकल फक्त वरचेवर जर असलं तुम्ही ते चालून जाईल. तर मोस्टली ईश्वरनं म्हणजे खरं तर सगळ्यात जास्त इंटरव्ह्यू आमच्यामध्ये सगळ्यात जास्त इंटरव्ह्यू ईश्वरनं फेस केले कारण तो 20 कॉल प्लेस झालाय. त्यामुळे त्याला आमच्यापेक्षा सगळ्यांपेक्षा जास्त एक्सपिरियन्स आहे इंटरव्ह्यूचा सिडॅकच्या इंटरव्ह्यूचा आणि सिडॅकचं जे काही मॅनेजमेंट आहे त्याच्याबद्दल. सो आपण भरपूर गोष्टी याच्यामध्ये कव्हर करणार आहेत. आपण आता सुरुवातीला काय करूया मॉड्यूल मी याला विचारलं होतं की जे एक मंथ आहे त्याच्यामध्ये काय करायला पाहिजे त्याने सांगितलं त्याबद्दल. जे प्री रिक्विजिट असतात जे ॲज अ नॉन आय टी मुलं असतात आपण तू असा विचार करून सांग की नाही का लाईक माझ्यासारखी मुलं खूप सारे जे सिव्हिल वाले आहेत आपल्यासारखे जे काहीच येत नाही त्यांना आपलं कोडिंग मधलं त्यांना कन्सिडर करून सांगतो त्यांना कन्सिडर करून बोलतो. ओके. ओके ओके ओके. तो त्या हिशोबाने जसे तू की मला सांग की प्री रिक्विजिट काय आहेत. हा हा हा. आता जसे की नॉन आयटी जर आपल्यासारखं असेल म्हणजे आता कोण सिव्हिल मेकॅनिकल वगैरे जर करत असेल तर मी त्यांना हे सांगायचा प्रयत्न करतो की तुम्ही जरा जास्त कोडिंग वर भर द्या. जसं की आता तुम्ही असं खूप सारे आता चॅट जीपीटी तर आहेच. तर तुम्हाला जर आता तुम्ही तुमच्या सिच्युएशनल बेस्ड एक हे करा. आता तुम्हाला एक एक्झाम्पल देतो की जसं तुम्ही आता एटीएम मशीनला गेला की तुम्ही असा विचार करा की हे प्रोग्राम त्यांनी कसं केलेलं असेल. तर तुम्ही ते सी मध्ये प्रयत्न करा की आता म्हणजे फक्त आता स्विच केस वगैरे वापरून इफ एल्स वगैरे वापरून तुम्ही प्रयत्न करा. बाकी तर जर तुम्ही कुठे अडचाल तर चॅट जीपीटी मध्ये टाका, तिकडनं लर्न करा. हे बघा मी पहिलं तर हे सांगतो की मेकॅनिकल आणि जे सिव्हिलचे आहेत त्यांना लॉजिकची गरज नाही. आपला शुभम गाडे लॉजिक मध्ये पण चांगलाच होता, मस्त आहे त्यांनी पण. जसं की आपल्याला कसं आहे की मेकॅनिकल आणि सिव्हिल वाल्यांना ना थिअरी ऑफ मेकॅनिक्स सॉम टॉम जे असं असतंय तिथे आपल्याला मॅथ्स वर जास्त भर द्यावा लागतंय. आणि बरोबर आपल्याला बरोबर. समज आता तिथं आपल्याला मॅथ्स वर आणि त्यांची लॉजिक तर तिकडे बिल्ड झालेली असणार. फक्त त्यांना लॉजिक शिफ्ट करायचं आहे सीएस ला, फक्त सीएस मध्ये कोडिंग मध्ये. बाकी काय नाही, होऊन जाईल मित्रांनो, भिवू नका. हा तर ईश्वरनं मोस्टली आता याच्याबद्दल सांगितलं आणि आता आपण मॉड्यूल वाईज बोलूया की जसे आमचे मॉड्यूल स्टार्ट झाले तो पूर्ण जे 8 मॉड्यूल होते त्या 8 मॉड्यूलचे एक्सपिरियन्स त्याच्याकडून विचारून घेऊ.
की त्यानं कसं केलं मॅनेज आणि त्याचे नोट्स कशा काढले. त्याने खरं प्रॉपर नोट्स काढत होता तो. त्याच्यामुळे त्याला खूप जास्त हेल्प झाली ती सी मध्ये. त्याचे नोट्स आम्ही रेफर केले होते. त्यानं जे नोट्स काढले तर तो लक्षात ठेवून द्यायचा क्लासमध्ये. त्यामुळे तुझे कन्सेप्ट क्लिअर व्हायचे. त्यामुळे तो नोट्स पण चांगले करायचा. सो त्याचा पूर्ण अनुभव पूर्ण मॉड्यूलचा मला सांग. आणि कोणतं मॉड्यूल अवघड गेलं, कसं टॅकल केलं तू, एक्स्ट्रा काय केलं का, केलं नसेल तर त्यांनी काय करायला पाहिजे, त्यांना जातं. तर आपल्याला 8 मॉड्यूल होते. तर पहिला मी सी प्लस प्लस बद्दल बोलतो. अ, कारण की मला सी प्लस प्लस ना पहिले माझी नोट्स तयार होती, कारण की मी ह्याच्या वेळेस सिकेटच्या वेळेस ना सी प्लस प्लस वर खूप अभ्यास केलेले, कारण की ती माझ्यासाठी नवीन लँग्वेज होती. तर मी ते पहिल्यापासूनच ऍडव्हान्स लेवलनी शिकून आलेलो पहिल्यापासून. तर सी प्लस प्लसच्या वेळेस मी एवढं काय नाही केलं. फक्त मी जे शिकवलेलं आहे ते अजून एकदा रिवाइज करत गेलो. ते मला मदत झाली रिवायझेशनसाठी. आणि ते माझ्या डोक्यात एवढं फिट झालं की आता जरी तुम्हाला विचारतील सी प्लस प्लस बद्दल तरी मी सांगायला गंभीर आहे. तर सी प्लस प्लस मित्रांनो, जसे की अजून एकदा रिविजिट, सी प्लस प्लस मेन करा. आणि त्यानंतर ना डेटा स्ट्रक्चर्स पण आपला सिकॅटचाच भाग आहे. पण कसं आहे की डेटा स्ट्रक्चर्स तिथलं वेगळं आहे, तिथलं वेगळं आहे. तर मी काय करत होतो की छोटे बुलेट पॉइंट्स मध्ये लिहून घेत होतो. जे जे काय काय आपल्याला असं एकदम थ्री मध्ये जर सांगायचं असेल तर मी ते बुलेट पॉइंट्स लिहून घेत होतो. तसे नोट्स काढले. ते मला सीसीच्या वेळेस खूप मदत केली, की जेव्हा फक्त मी बुलेट पॉइंट्स वाचायचो तर मला ते लेक्चर आठवायचा, की त्या लेक्चरच्या वेळेस ते बुलेट पॉइंट लिहित्या वेळेस तिने मॅडमनी किंवा सरांनी काय सांगितलेलं ते पूर्ण लेक्चर मध्ये. तर तुम्ही त्याचं पॉवरफुल बुलेट पॉइंट्स काढून घ्या. आणि त्यानंतर डेटाबेस टेक्नॉलॉजीज, जसं की ते माझ्यासाठी नवीन होतं. तर नवीन असल्यामुळं तर मी सेम तेच, की जसं जसं सर मला सांगत जातात एकदम मोठ्या पॅराग्राफ मध्ये जसं बोलत जातात ते, तर मी त्याला बुलेट पॉइंट्स मध्ये लिहित घेत होतो. जेव्हा सीसी मध्ये जात होतो तेव्हा मला ते पूर्ण लेक्चर आठवायचा. तर तेव्हा मला खूप हेल्प झालेलं आहे. आणि सगळ्यात बेस्ट जावा. जावा कारण की हे 3 मॉड्यूल आहेत. तर जावाचे J2EE हे जावा, आणि अजून एक हे आपलं अडवान्स वाला. तर ते त्याच्या वेळेस जावा जावा जेव्हा शिकवलेलं तेव्हा जावा मी पूर्ण 100% केलेलं. जेव्हा J2EE आलं आपल्याला मधुरा मॅडमनी शिकवलेलं तेव्हा मला जास्त करायची गरज पडली नाही. जसे तिने स्प्रिंग बूट चालू केली तर मी तेव्हा फक्त बुलेट पॉईंट्स लिहून घेत होतो. आणि बाकी सीसीच्या वेळेस मी फक्त ते रिवाइज करायचो. आणि असं रिवाइज करायचं की आता समजा आता मला आजच्या दिवशी आता जर मला 5 पेज रिवाइज फक्त करायचे आहेत, तर मी फक्त 5 पेज करून एक एक्स्ट्रा प्लस 6 पेज करत होतो. तर मी जेव्हा पुढच्या दिवशी जातो पहिल्याचे 6 पेज, मग नंतर ना पुढचे 5 पेज. मग तिसऱ्या दिवशी पहिल्याचे जे होते पानं, 10 10 पानं, तर ते रिवाइज करायचो. आणि पुढचे 5 पेज रिवाइज करायचो. असं हे केल्याने काय होतंय की लास्ट दिवशी जेव्हा तू जातो, लास्टच्या दिवशी जेव्हा तू 5 पानं राहतात, तेव्हा तू पहिल्याचे पानं आहेत तू असं असं पलटतो फक्त. तुला ते पहिल्यापासून रिवाइज करायची गरज नाहीये. कळलं का? तर बरोबर. हे असं टेक्निक वापरा, म्हणजे तुमच्या डोक्यात खूप फिट राहतील हे. बरोबर. तर आपण आता इथं मॉड्यूल वाईज कव्हर केलं. तुला कोणतं मॉड्यूल आवडलं गेलं आणि तू कसं टॅकल केलं त्याला? मला कोणता मॉड्यूल अवघड गेला असं तर कुठला मॉड्यूल नव्हता. पण म्हणायला गेलं की एक डॉटनेट एक हे असा मॉड्यूल होता, जसे की माझ्यासाठी खूप अनएक्सपेक्टेड होता, की शिकवलं थोडंफार वेगळं आणि आलेलं थोडंफार वेगळं. पण मला ते इंटरेस्टिंग वाटलं. हा, खूप इंटरेस्टिंग वाटलं, कारण की ते पण करायला आता आपल्याला समज आता फक्त एक जॉईनचा प्रॉब्लेम शिकवला क्लासमध्ये आणि एक्झाम मध्ये आला 2 3 जॉईनचा, तर तू ऑब्विसली चकितच राहणार. तर ते काय झालं, तसं झालं एक लॅब एक्झामला. तर तेव्हा बरोबर. 2 3 जॉईन वगैरे, हा तिथं थोडं मला प्रेशर द्यावं लागलं, की कसं टॅकल करू ह्याला, कुठल्या मेथड वे आणि कुठल्या वेळेने सॉल्व्ह करू मी याला. तर ते सॉल्व्ह करून मग आलो. मग चांगले पडले मार्क्स. तर हे हे एकच जे एफर्टलेस ओके. गेलेलं बरोबर नाही बरोबर. माझ्यासाठी, बाकी सगळे एक्झाम एफर्टलेस होते. आणि आता आपण याच्याबद्दल बोलूया लाईक डीएसए आणि प्रोजेक्ट्स. सर तू डीएसए कसं केलास? हे बघा, मी तुम्हाला
भारी आहे. भारी की बे मॅडम कोण आहे? आवाज येते का? तर आपण डीएसए बद्दल आणि प्रोजेक्ट बद्दल बोलूया. तर तू तुझा एक्सपिरियन्स सांग. डीएसए कसं आहे माहितीये का, हे असं पार्ट आहे की कुठं तुम्हाला पुढं कंपनीमध्ये लागणार नाही. पण हे सिलेक्शन पार्ट पॉइंट ऑफ व्ह्यू खूप महत्वाचं आहे. की प्रत्येक कंपनी तुम्हाला स्टार्टिंग वे फिल्टर आउट करण्यासाठी ना पहिला डीएसए विचारतात. तर मी डीएसए लीड कोड करत होतो खूप सारे. तर लीड कोड पेक्षा मी तुम्हाला असं सांगतो की कोडिंग निंजास आणि हॅकर रँक करा. कारण की मी जेव्हा लीड कोड सोडवत होतो तेव्हा ते सिच्युएशनल बेस्ड प्रॉब्लेम्स लीड कोड मध्ये नाही. तर सिच्युएशनल बेस्ड प्रॉब्लेम जास्त हॅकर रँक आणि कोडिंग निंजास मध्ये आहेत. आणि खूप सारे असे प्रॉब्लेम्स पण आहेत मी जे की सेम असलेले हॅकर रँक आणि कोडिंग निंजास मध्ये मी ह्याच्यामध्ये कंपनीच्या प्रॉब्लेम्स मध्ये पण खूप सारे पाहिलेले आहेत. तर मी असं सांगतो की कोडिंग निंजास आणि हॅकर रँक हे तुम्ही परफेक्ट जर केला आणि डेली जरी केला तर खूप चांगला आहे. असं आणि प्रोजेक्ट बद्दल. प्रोजेक्ट बद्दल एवढं काही नाहीये, पण तुम्हाला असं आहे की प्रोजेक्ट असं एक चीज आहे की तुमच्या तिथं सगळे कन्सेप्ट एकत्र जे जे काय तुम्ही शिकलेलं आहे 6 महिन्यामध्ये तिकडे येऊन तुम्हाला सगळं पसरायचं आहे तिथं सगळं. तर प्रोजेक्ट असं निवडा की तुम्ही तुमचं नॉलेज अपस्किल व्हायला पाहिजे. आता जसे की आता खूप सारे मी असं टीम्स वगैरे पाहिलेले आहेत की फक्त तिथं एक एक जणच करतो, बाकीचे सगळे बसलेले असतात, है ना शुभम? तर हा हा हा. तर हे असं करू नका. तर मी म्हणतो की आता समजा तुमची टीम जर आता निवडली की टीम डॉटनेट मध्ये तुम्हाला प्रोजेक्ट करायचा आहे. पण डॉटनेट मध्ये खूप सारी कंपनी आहेत. असं मी म्हणत नाही की डॉटनेट मध्ये नाही आहेत, उलट जास्त डॉटनेट मध्ये सारे जास्त कंपनी आहेत जावापेक्षा. आता समजा बरोबर की बरोबर. तुम्ही आता 5 जण आहेत ग्रुप. तर त्यामध्ये 3 जण जर डॉटनेट मध्ये करत असाल तर बाकीचे तुम्ही दोघं स्प्रिंग बूट मध्ये करा. मग तुम्ही तुमचे आयडिया शेअर करा की तुम्ही कसं काय काय वापरलं, काय काय केलं नाही. तर ह्याच्याने काय होतंय की जे डॉटनेटची कंपनी आणि स्प्रिंग बूटची पण कंपनी जी येईल जावासाठी, तर तुम्हाला तिने दोघांच्यामध्ये तुम्हाला हे मिळून जाईल, इंटरव्ह्यू कॉल मिळून जाईल. तर हेच. बरोबर. तर आपण आता डीएसए आणि प्रोजेक्ट बद्दल करून केलं त्याचं. आणि आपण सगळ्यात महत्त्वाचं त्याला काय आहे त्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्याला कशाबद्दल बघायचं आहे, कारण त्यानं खूप जास्त इंटरव्ह्यू दिलेत ना. तो मेन जो एक्सपिरियन्स आहे त्याला आपल्याला ऐकून घ्यायचा आहे. आणि तोच आहे आपल्या व्हिडिओचा मेन कोर पार्ट. त्याच्याबद्दल आपण एकदम डेप्थ मध्ये बोलूया. सो आपण स्टार्ट करूया इंटरव्ह्यू साठी आणि प्लेसमेंटच्या या टॉपिक वरती सुरू करूया. सो प्लेसमेंटचं A to Z बोल, मला जे वाटतं ते, तुला जे एक्सपिरियन्स केलं तू पूर्ण पहिल्या कॉलपासून ते शेवटच्या कॉलपर्यंत 20व्या कॉलपर्यंत तुला जे जे वाटलं ते तू सांग. ओके. मला पहिला कॉल आलेला आहे कुपाचा. तर कुपा ही कंपनी जी आहे खूप चांगली आहे, पण मला त्याच्या कोडिंग मध्ये ना मला खूप अडव्हान्स लेवलचा कोड विचारलेला. तर ते माझं काय निघालेलं नाही. तर मला असं वाटलं की मी तिथं लॅक पडतोय की आता पुढची जी आलेली कंपनी आहे तर तीच जर विचारली तर मग असे 5-6 इंटरव्ह्यू कॉल तर माझे असेच निघून जातील. तर मी काय केलं, 2 दिवसात जी विचारलेलं आहे डीएसए मध्ये तर मी ते परफेक्ट केलं. आणि ते पुढच्या ह्याच्यामध्ये जर पुढच्या सिक्युअरली होती कंपनी सिक्युअरली. तर त्या ह्याच्यामध्ये जेव्हा गेलतो मी पेपर पास केलं, डीएसए निघाला माझा. त्यानंतर जेव्हा इंटरव्ह्यूला गेलेलो मी, तर हे मी तुम्हाला खरं सत्य सांगतोय की इंटरव्ह्यू जर तुमचा जर त्यांचे रिक्वायरमेंट जर फुलफिल झालेले असतील तर तो इंटरव्ह्यूवर तुमच्यासोबत टाइमपास करणार. कारण की सीसीपीपी. जरी हा माझा सीसीपीपी आयडी जे आहे ते लास्टला होता खूप. 1400 पैकी 981 ला होता माझा सीसीपीपी आयडी. आणि मला पहिला शुभमनी पण म्हणलेला की अरे यार तुझा सीसीपीपी आयडी खूप लास्ट आलेला, तुला आता हे होणार. मग तेव्हा मी नाही म्हणलेलो, नाही असं कुठं असते का, हे असते का, ते असते का. पण दुसऱ्याच कंपनीला मी अनुभवलंय. तेव्हा शुभम गाडी आठवला मला की हा यार हा बोललेला. कारण की पहिले 20 जण जे इंटरव्ह्यू देऊन आले ते तिकडच प्लेस करून घेतलेले त्यांनी त्यांना. जेव्हा मी गेलो तर तो फक्त टाइमपास करत लागला. म्हणलं आता काय होणार नाही. मग निघून आलो, काढला तो मला. मग तसंच करत करत मग मला नंतर न कळाला. त्यानंतर 5-6 इंटरव्ह्यू दिले.
तेव्हा मला नंतर कळलं की हे खूप ऑफनली होत आहे पोरांसोबत, आणि जे नॉन आयटी आहेत त्यांच्यासाठी तर खूप ऑफनली होत आहे. कारण की जेव्हा तू बोलतो की तू नॉन आयटीचा आहे, म्हणजे असं असं मी बीटेक केलेलं आहे सिव्हिल इंजिनियर मध्ये, तर तो तिथं खटकतो त्यांना. तर मी नंतर ते बरोबर. 4-5 इंटरव्ह्यू झाल्यानंतर मी सांगायचं बंद केलं की मी सिव्हिल इंजिनिअरिंग केलेली आहे. मी फक्त हेच मी फक्त सांगितलं. ग्रॅज्युएशन केलंय असं म्हणायचं आहे ना, बरोबर? हा हा हा, हो, मी फक्त ग्रॅज्युएशन केलेलं आहे. दॅट्स इट. बाकी काय नाही. आणि त्यानंतर बाकी सांगायला गेले की फक्त इंटरव्ह्यू मध्ये फक्त बेसिक विचारतात. बाकी कुठलंही हाय लेवलचं विचारत नाही. जे आता जे जे सीडॅक करतात, त्यांना मी सांगतो की तुम्ही फक्त बेसिक्स वर लक्ष द्या. फक्त बेसिक्स. की ऊप्स काय आहे, पॉलिमॉर्फिझम काय, इनहेरिटन्स काय, जसे की जे रिअल लाईफ एक्झाम्पल्स काय आहेत, की असं असेल तर असं होणार का, तसं असेल तर तसं का होणार नाही. तर ह्याच्यावर जास्त भर द्या. तुम्हाला कोणी हाय लेवल ऍडव्हान्स मध्ये कोणी विचारणार नाही. फक्त डिफरन्सेस, वेक्टर आणि अरे लिस्ट मध्ये काय डिफरन्सेस हे असंच विचारणार आहे. बाकी एवढं काय हे नाही. ओके. मोस्ट डिफिकल्ट क्वेश्चन्स इन इंटरव्ह्यू म्हणजे तुला वाटलेले आतापर्यंतचे पूर्ण इंटरव्ह्यू आतापर्यंत तू किती 10च्या आसपास इंटरव्ह्यू दिले असतील मोस्टली आहे ना? तर नाही नाही, 13. 13 इंटरव्ह्यू दिले. अरे बापरे! तर 13-14 झाले, त्यापैकी 13-14. हा 13-14 मधील तर तुला काय वाटतं की कोणते कोणते टफ क्वेश्चन वाटले, तुला टफ वाटले? कारण तुला जर टफ वाटलं आमच्यासाठी तर खूप टफ वाटते. नाही नाही. मला मला एक कंपनी होती फिनकॉन. तो मला काय विचारतोय की तुमचा टेक्नॉलॉजी कुठली आहे ग्रुप प्रोजेक्टची. तर मी म्हणलं की स्प्रिंग बूट आहे. तो म्हणला की तो पण सनबीम पास होता. हम्म. आणि तो हा मला हा. म्हणला की तुमच्या करिक्युलम मध्ये पायथन पण आहे आणि सी प्लस प्लस पण आहे. तर मी म्हणलं नाही सर, पायथन वगैरे काय नाहीये, पायथन फक्त नाही, सी सी प्लस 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 आहे. आहे. सी प्लस प्लस आहे म्हणलं मी, जसं तो म्हणला सी प्लस प्लस मध्ये हा प्रोजेक्ट करू शकतो का तू. मग मी म्हणलं सर, मला सी प्लस प्लस मध्ये वेब डेव्हलपमेंट पॉसिबल आहे, पण मी लर्न नाही केलं म्हणलं. मग तो त्याच्या हिजाने सी प्लस प्लस विचारत गेला की त्याला असं वाटलं की सी प्लस प्लस मला येत नाही. मग त्यानंतर मग विचारलं गेला, मग मी सांगत गेलो. मग परत तो जावा मध्ये शिफ्ट झाला. तर हे पण आहे की तुम्ही थोडाफार सी प्लस प्लस मध्ये पण थोडा मिनी प्रोजेक्ट किंवा म्हणजे, कारण की आता जे कंपन्या आहेत सी प्लस प्लस चे पण येत आहेत. खूप सारी कंपन्या आहेत. आपल्या वेळेसच 5-6 कंपन्या सी प्लस प्लस वर झालेल्या आहेत. हो, आले आले सी प्लस प्लस. हो हो. तर सी प्लस प्लस मध्ये करिअर खूप चांगलं आहे. आणि आता फक्त जावा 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 असं नाहीये काय. सी प्लस प्लस बरोबर. डॉट नेट मध्ये पण माझं तुम्ही जाऊ पण शकता. आता शुभम चांगलं आहे गाडे मोस्टली. डॉट नेट मध्ये. हा, मी डॉट नेट वरती वर्क करतो तो. हम्म हे म्हणजे करतोय. आणि मेन म्हणजे जावा, स्प्रिंग बूट, नोड जेएस. बाहेर मी इथनं कंपनीतून बघतो ना, तेव्हा रिक्वायरमेंट आहे ना, आपल्याला जसं React मध्ये रिॲक्ट शिकवतात, नोड जेएस. परत नोड जेएस वर जास्त फोकस नसतं आपलं. खरं तर आपण मोस्टली डॉट नेट आणि स्प्रिंग बूट फोकस करतो. मेन 2 टेक्नॉलॉजी असतात ज्याच्यावरती आपण प्रोजेक्ट करतो. पण ऍक्च्युअल मध्ये खरं जी काय बोलतो आपण, जी इंडस्ट्रीची रिक्वायरमेंट आहे ना, ती नोड जेएस वरती पण आहे. खूप सारी नोड जेएसच्या पण कंपन्या आल्या, स्प्रिंग बूट वरती आलत्या, डॉट नेट वरती बी आलत्या, लाईक सी प्लस प्लस वरती पण आलत्या. सो पायथॉन, PHP म्हणजे असं नाही की ते सिलेबसला नाही म्हणून येणार नाही. हम्म सिलेबसला हम्म. नाही ते सुद्धा येतं, आणि ते पण रिक्वायरमेंट असते त्यांची, ते पण फुलफिल करता आले पाहिजे. सो एक्स्ट्रा करावं लागतं. हा, सो तू तुझा मी कंटिन्यू कर अजून एक एक्सपिरियन्स तुझा. हा मग हे झाला. तो मग सांगत गेलो. मग अरे त्याचं काय झालं माहिती का शुभम, की पॅकेज होता 4.5चा बरं का. ती होती मुंबईची कंपनी. तुला माहिती आहे मला मुंबईला नव्हतं जायचं. तर 4.5ची पॅकेज होती बरं का. मग मी असंच थोडंफार हगत गेलो इंटरव्ह्यू मध्ये. त्यानंतर त्या त्या कंपनीमध्ये फक्त 4 जण होते, फक्त 4 जण. आणि त्यातला मी एक होतो. मग तो मला नंतर फोन केला की सर असं असं तुम्हाला आता मला माझा एक्सकॅलिबर मध्ये झालता माझा प्लेस. नंतर मला त्याचा एक्सकॅलिबरच्या दिवशीच मला इंटरव्ह्यू शेड्यूल झालता. मग मी ऑनलाईन दिली इंटरव्ह्यू. मग त्यानंतर एक्सकॅलिबरचे गेले. मग तो म्हणला ठीक आहे, मी HR ला सांगतो म्हणला. माझा जेव्हा मेल आला, दुसऱ्या दिवशी मला ह्यांचा कॉल आला की 4.5चं वगैरे असं पॅकेज आहे सर वगैरे वगैरे म्हणून. मग तुम्ही यायला तयार आहे का म्हणलं. आणि वरती कम्पेन्सेशन आहे पण म्हणला. मला वाटलं की काय कम्पेन्सेशन देतील, मला माहित नव्हतं एवढं काय. त्यानंतर मग GD वाचली. 8.5चं कम्पेन्सेशन होतं.
प्लस 4.5 म्हणजे 13.5 14च्या मध्ये होतं काहीतरी. त्या डोक्याला हात भाई लावलं काय येड्याचं. साहब. अरे बापरे. म्हणलं आता ठीक आहे आता काय असं झालं. जाऊ दे, नशिबात होतं ते होतं. ठीक आहे. तो हा ते तर आहे. एक्सपिरियन्स छान होता. म्हणजे खरंच ईश्वरनं ना ईश्वरला का आम्ही इथं बोलवलं, कारण त्याने एक्सपिरियन्स केला इंटरव्ह्यू, मोस्ट ऑफ द इंटरव्ह्यू. आणि जे मोस्ट ऑफ द डाऊट्स असतात आपले सिडॅकवाल्यांचे आफ्टर पास आउट, मग ते हा मोस्टली क्लिअर करू शकतो, कारण त्याने इंटरव्ह्यू जास्त देतात. सो आज सो गाईज ईश्वरनं आत्तापर्यंत त्याची पूर्ण जर्नी सांगितली, DSA प्रोजेक्ट सांगितला आणि आता यानंतर त्याने तो प्लेसमेंटचा थोडा एक्सपिरियन्स सांगितला आहे. आता नेक्स्ट पार्ट हा पहिला पार्ट झाला, यानंतर अजून त्याचा जो उरलेला एक्सपिरियन्स आहे तो त्यामध्ये आपण असणार आहे. सो आत्तापर्यंत जर तुम्ही हा पार्ट 1 बघितला असेल तर नक्की पार्ट 1 बघा आणि हा व्हिडिओ नक्कीच खूप लोकांना शेअर करा, कारण तो 20th कॉलला प्लेस झाला आहे. त्यानं खूप जास्त इंटरव्ह्यू दिलेत. सो तुमच्यासाठी हेल्पफुल राहील. सो जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू. जय शिवराय.